या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। भाजपच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसचा दणदणीत विजय, तब्बल 30 वर्षांनंतर बुरुज ढासळला। सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक पाऊल, निवडणूक आयोगाच्या आयुक्तांच्या नियुक्तीबाबत समिती निर्णय घेणार। आणि गव्यारेड्यानं शिंगानं मारत महिलेला केलं जखमी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। तब्बल 30 वर्षांनंतर भाजपचा बुरुज ढासळलाय। कसबा मतदारसंघात भाजपचा मोठा पराभव झालाय। कसबा मतदारसंघात काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विजयी झाले। रवींद्र धंगेकर यांनी 11,040 मताधिक्य घेऊन विजय मिळवलाय। त्यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार भाजपचे हेमंत रासने यांना पराभूत केलाय। पहिल्या दिवसापासूनच वादात सापडलेल्या आणि चर्चेत असलेल्या कसबा निवडणुकीचा निकाल अखेर हाती आलाय। कसब्यात काँग्रेसनं ऐतिहासिक विजय मिळवलाय। भाजपच्या पारंपरिक मतदारसंघात काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांनी विजयी मुसंडी मारत भाजपच्या हेमंत रासने यांचा पराभव केलाय। कसब्यात मतमोजणीला सुरुवात झाल्यापासूनच महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकरांनी आपली आघाडी कायम ठेवली होती। महत्त्वाची बाब म्हणजे सदाशिवपेठ, नारायणपेठ, शनिवारपेठ या पेठांमधील मतमोजणी पूर्ण झाल्यावर देखील काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर आघाडीवर होते। अनपेक्षित आणि कसब्याच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदाच घडले असेल। सदाशिवपेठ, नारायणपेठ आणि शनिवारपेठेत भाजपच्या हेमंत रासनेंना आघाडी मिळाली तरी मात्र ती रवींद्र धंगेकरांना पिछाडीवर टाकण्यास फारशी उपयोगी पडली नाही। रासनेंना मिळालेली आघाडी धंगेकरांना मिळालेल्या कसबापेठ, शनिवारपेठ, मंगळवारपेठ इथे आघाडीवर मात करू शकली नाही। अखेर भाजपच्या पारंपरिक मतदारसंघात काँग्रेसने हिसकावून घेतल्याच्या चर्चांना उधाण आहे। काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा हा मोठा विजय असल्याचं बोललं जातं।
आणि जनतेने ठरवलं होतं की विधानसभेत रवी धंगेकरला पाठवायचं. पैशाचा जरी पाऊस पडलेला असेल तरी आज मताचा पाऊस पडलेला आहे आणि जनतेने पैशावाल्यांना भीक घातलेली नाहीये हे चित्र आज दिसतंय. आणि करोडो रुपयाचा बाजार झालेला असताना सुद्धा जनतेने मतदाराच्या रूपाने मला आज आशीर्वाद दिलेले आहेत ते पूर्णपणे झालेले आहे. चंद्रकांत दादा मोठे ते कोल्हापूरहून पुण्यात आले, त्यांना कार्यकर्त्यांची काय माहिती असणार. अजितदादांचा आला, नाना पटोलेंचा आला, आदित्य शिरोडकरांचा, आदित्य ठाकरेंचा आला, शुभेच्छा दिल्या. 100% ते ज्येष्ठ नेते आहेत, समाजात काम करणारे, 25 वर्ष महापौर आहेत आणि आपलं आमदार आहेत आणि 5 वर्ष खासदार आहेत, त्यांना भेटणे योग्य आहे. माझ्या जनतेला माझ्या मतदार राजाला देतो. एक जो प्रचार झाला होता की भाजप म्हणजे हिंदुत्वावरती हे विरोध झाले होते. असं काय नाही, हा शेवटचा आधार होता जिंकण्यासाठी. त्यांचे आधार सगळे संपले होते, आर्थिक संपले होते, शारीरिक संपले होते, पोलिसांचं बळ संपलं होतं, निवडणूक आयोगाची सगळी शक्ती संपली होती. मग शेवटची शक्ती म्हणजे त्यांनी हिंदुत्वाचं काढ काढलं. पण मी कट्टर हिंदू आहे, पण माझं हिंदुत्व माझ्या वडिलांनी शिकवलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना, सर्व धर्मजातींना घेऊन जाणं हिंदुत्व माझं. धंगेकरांचा विजय का महाविकास आघाडीचा विजय? हा महाविकास आघाडी आणि जनतेचा विजय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाच्या नियुक्ती संदर्भात मोठा निर्णय घेतलाय. मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीच्या प्रक्रियेचा मुद्दा सुप्रीम कोर्टानं निकाली काढलाय. सीबीआयच्या मुख्य संचालकांची नियुक्ती ज्याप्रमाणे केली जाते त्याप्रमाणे आता नियुक्ती केली जाणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी समिती स्थापन करण्याचे आदेश कोर्टानं दिले. पंतप्रधान, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांचा समावेश त्या समितीत असेल. मुख्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीसाठी आता 3 सदस्यीय समितीत काम करणार आहे. 3 सदस्यांची समिती मुख्य निवडणूक आयुक्तपदी कुणाला नियुक्त करायचं याचं नाव राष्ट्रपतींना सुचवलं जाणार आहे. राष्ट्रपती त्या नावाला मंजुरी देतील आणि त्यानंतर आयुक्तांची नियुक्ती होईल. सुप्रीम कोर्टानं मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी 3 सदस्यांची समिती असेल असं म्हटलंय. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते यांचा समावेश समितीत असेल. मात्र सध्या लोकसभेत विरोधी पक्षनेता नाही, त्यामुळे लोकसभेतील सर्वात मोठ्या विरोधी पक्षाच्या नेत्याचा समावेश केला जावा असं सुचवलं आहे. निवडणूक आयोगातील आयुक्तांच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम सारखी यंत्रणा असावी या मागणीसाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिकांवर 24 नोव्हेंबरला निर्णय राखून ठेवण्यात आला होता. त्या प्रकरणाची सुनावणी न्यायमूर्ती KM जोसेफ, न्यायमूर्ती अजय रस्तोगी, न्यायमूर्ती अनिरुद्ध बोस, न्यायमूर्ती ऋषिकेश रॉय आणि न्यायमूर्ती CT रविकुमार यांच्या खंडपीठासमोर झाली. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. गव्यारेड्याच्या हल्ल्यात जखमी होण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशीच घटना गुरुवारी चौकुळमध्ये घडली आहे. चौकुळ कुंभवडे इथं काजू बागेमध्ये कामासाठी जात असलेल्या भारती भरत गावडे या महिलेला एका रानगव्यानं शिंगानं मारत गंभीर जखमी केलं. यावेळी सोबतच्या लोकांनी आरडाओरड केल्यानं गवा पळून गेला, त्यामुळे गावड्यांचे प्राण वाचले. तात्काळ गावडे यांना आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 108 रुग्णवाहिकेच्या सहाय्यानं आणण्यात आलं. प्राथमिक उपचार करून सावंतवाडी इथं अधिक उपचारासाठी पाठवण्यात आलं. भारती गावडे यांच्या छातीला, डोक्याला, पायाला दुखापत झाली आहे. वन विभागाचे कर्मचारी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी गावड्यांना अधिक उपचारासाठी सावंतवाडी इथं नेण्यात आलं.
गेल्या 4 महिन्यात ही दुसरी घटना घडल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. 3 महिन्यांपूर्वी कुंभवडे पासून काही अंतरावर केगतवाडी इथं अशाच प्रकारे गव्यारेड्याच्या हल्ल्यात एक वृद्ध मृत्युमुखी पडला होता. त्यामुळे या भागातील गव्यारेड्यांच्या बाबत वन विभागानं उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थातून होते. ही सकाळी कामावर जात होती. 8:30च्या दरम्यान कामावर जाताना गौरेडा तिला वाटेत आला आणि तिला उचलून बाहेर फेकला. ती एकटीच होती. त्यानंतर आम्ही मागाहून कामावर जातेवेळी आम्हाला तिथं बॅग वाटेवर दिसली आणि तिची बॅग अशी समजल्यावर तिथं साईडला पडलेली ती आम्हाला दिसली. त्यावेळी बघितलं आणि तिला विचारलं काय झालं असं. मग तिनं सांगितलं की गौरेड्याने मारलं. मग तिचं बघितल्यानंतर तिच्या गळ्यातील मंगळसूत्र वगैरे 2 मणी वगैरे होते, सोन्याचे मंगळसूत्र होतं, पडलं तिने. त्याच्यानंतर आम्ही जाऊन आमच्या साईडवर कळवलं, साहेबांना बोलवून आणलं, घरी आलो. त्याच्यानंतर फॉरेस्ट खात्याला कळवलं, 108ला फोन केला आणि तिला आम्ही आंबोलीत आणलं प्रथम उपचारासाठी. तुमचं नाव काय त्यांचं? भारती भरत गावडे. आणि तुमचं कसं? रामचंद्र लक्ष्मण नाईक, राहणार कुंभवडे. राहणार कुंभवडे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. सर्व विद्यार्थ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आजपासून मुलांच्या परीक्षा चालू होत आहेत. कोणत्याही तऱ्हेचं दडपण न घेता परीक्षांना सामोरं चला. एखाद्या वेळी तुम्हाला वाटलं की मला एखादा पेपर जड गेलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये स्कोरिंग करू शकत नाही, तर तुम्ही जरी पास झाला तरी तुम्हाला पुन्हा तो एक विषय घेऊन परीक्षेला बसता येतं, त्याच्यामध्ये स्कोरिंग करता येतं. आणि सर्वसाधारणपणे मुलांमध्ये अशी भावना झालेली आहे की करोनाच्या काळामध्ये आमची लिहायची प्रॅक्टिस कमी झालेली आहे, परंतु ही प्रॅक्टिस सर्वांचीच कमी झालेली आहे. त्याच्यामुळे ओव्हरऑलमध्ये जर पर्सेंटेज कमी झाला तर ते कम्पेअर करूनच कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळणार आहे. त्यामुळे कुठलंही दडपण घेऊ नका, कुठल्याही दडपणाला बळी पडू नका. महाराष्ट्र शासन तुमच्याबरोबर आहे. आमचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांचेच आशीर्वाद तुमच्यावर आहे. अगदी मोकळ्या मनाने परीक्षेला सामोरं चला. आणि आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की स्वतः पंतप्रधानांची इच्छा आहे की आपल्या ते त्याला एक्झाम वॉरियर्स म्हणते, म्हणजे तुम्ही ही जी परीक्षा देता हे एका अर्थाने तुमची लढाई असते पुढच्या जीवनासाठी, आणि ती देताना मोकळ्या मनाने द्या, कुठलंही टेन्शन घेऊ नका आणि यशस्वी व्हा एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि प्रत्येकजणच काही डॉक्टर, इंजिनियर, चार्टर्ड अकाउंटंट होतो असं नाही. आम्ही त्यांच्यासाठी खूप मोठ्या संधी या प्रदेशामध्ये सुद्धा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या माध्यमातून मला खात्री आहे की नवीन दिशा ही व्यावसायिक शिक्षणाला आणि मुलांच्या करिअरला मिळेल. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. 10वीच्या परीक्षा सुरू झाल्यात. परीक्षा केंद्रापासून दूर अंतरावर असलेल्या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना वेळेत पोहोचण्यासाठी धावपळ करावी लागते. काही वेळा एसटी गाडी न मिळाल्यास तारांबळ उडते. हे रोखण्यासाठी राष्ट्रवादीच्या काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरव यांनी अनोखा उपक्रम हाती घेतलाय. परीक्षार्थी विद्यार्थ्यांसाठी गावागावात वाहनाची व्यवस्था करून त्यांना परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचवण्यासाठीची सोय उपलब्ध करून दिली आहे. शेवटच्या पेपरपर्यंत ही सेवा दिली जाणार असून स्वतः अर्चना घारेंनी परीक्षा केंद्रावर जात विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
10वी बोर्डाच्या परीक्षा सुरू झाल्यात. परीक्षा केंद्रापासून दूर अंतरावर असलेल्या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना वेळेत पोहोचण्यासाठी धावपळ करावी लागते. काही वेळा एसटी गाडी न मिळाल्यास तारांबळ उडते. हे रोखण्यासाठी राष्ट्रवादीच्या काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी अनोखा उपक्रम हाती घेतलाय. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग तालुक्यातील परीक्षार्थी विद्यार्थ्यांसाठी गावागावात वाहनाची व्यवस्था करून त्यांना परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना वेंगुर्ला शहरात असलेल्या परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचता यावं यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्या तथा अर्चना घारे फाउंडेशनच्या अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी विद्यार्थ्यांसाठी वाहनाची व्यवस्था केली आहे. परीक्षा संपेपर्यंत या वाहनातून विद्यार्थी परीक्षेला जाणार आहेत. यावेळी अर्चना घारे परब यांनी मातोंड इथं उपस्थित राहत विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. शाळेत येत असतात आणि आता वेंगुर्ला सेंटरला जायचंय तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं अर्चना फाउंडेशनकडनं आज त्यांची जाण्याची व्यवस्था केली आणि आम्ही सगळेजण योगेशजी कुबल असतील सगळं त्यांची टीम त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर आमच्या मुलांमध्ये खूप आनंद आणि उत्साह दिसतोय आणि त्यांना कधी एकदा जाऊन पेपर लिहितो असा हे त्याचे प्रतिषेध आहेत ते पेपरचे. आता सर्वांना मुलांना 10वीच्या मुलांना सर्वांना शुभेच्छा देते की खूप छान पेपर लिहा आणि चांगले मार्क्स मिळवा, शाळेचं नाव मोठं करा. तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि आम्ही परत तुम्हाला तुमचा नंबर आल्यावर परत भेटायला येऊ सगळेजण. आणि आता 9 दिवस रोज वेळेत जा, वेळेत या, मस्त पेपर लिहा. सगळ्यांना शुभेच्छा. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, राष्ट्रवादीचे योगेश कुबल, गोपी बागायतदार, कर्मचारी रूपक मातोंडकर आदी उपस्थित होते. याबाबत विद्यार्थ्यांनी अर्चना घारे परब यांचे आभार मानले. दरम्यान सावंतवाडी आणि दोडामार्ग तालुक्यात देखील असाच उपक्रम राबवला. सावंतवाडी, दाणोली येथील विद्यार्थ्यांना आंबोली परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचवण्यासाठीची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, शहराध्यक्ष देवेंद्र टेमकर आदी उपस्थित होते. तिन्ही तालुक्यातील खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांसाठी ही व्यवस्था अर्चना घारेंनी केली असून या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 41 परीक्षा केंद्रांवर 10वी कोकण बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. रत्नागिरीत 73, सिंधुदुर्ग जिल्ह्यात 41 केंद्रावर या परीक्षा होत आहेत. सिंधुदुर्गात एकूण 9,223 विद्यार्थी 10वीची परीक्षा देणार आहेत. यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. एक महत्त्वाचं म्हणजे आज 10वीची परीक्षा सुरू होते आणि याच्यामध्ये जिल्ह्यातून जवळजवळ 41 केंद्रावरून 9,269 इतके विद्यार्थी आज प्रविष्ट होत आहेत आणि आमच्या सेंटरवरून 270 मुलं सहभागी आहेत. अशा 269 आहेत आणि एक इंग्रजीसाठी जास्त म्हणून 270 मुलं आमच्या या 8402 असं हे माणगावचं केंद्र आहे आणि या माणगावच्या केंद्रावरून एवढे विद्यार्थी सहभागी होत आहेत. विशेष करून यावेळी बोर्डाने गेल्या 2 वर्षामध्ये कोविडमुळे थोडंसं सवलतीने काही परीक्षा घेतली गेली, परंतु यावेळी कुठल्याही प्रकारची म्हणजे खूप कडक शिस्तीमध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्याच्यासाठी भरारी पथकं नेमलेली आहेत. मुलांसाठी शिक्षासूची केलेली आहे. या शिक्षासूची पहिला वाचून दाखवलेल्या आहेत आणि त्यामुळे फार काटेकोरपणे सगळी शिस्त पाळून ही 10वीची परीक्षा आपण घेतो आहोत. आज ही 2 तारीखला सुरू होणारी परीक्षा 25 तारीखपर्यंत चालणार आहे आणि यासाठी आता आमच्या सेंटरवर जे विद्यार्थी आले होते, विद्यार्थी आणि पालक, आज पहिला दिवस असल्यामुळे काही पालक सोडण्यासाठी त्यांना आले होते, त्या सगळ्यांमार्फत तसेच आमच्या संस्थेमार्फत आमच्या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, या शाळेचे माजी मुख्याध्यापक विन आकेरकर यांनी सुद्धा यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. संस्थेमार्फत शाळेमार्फत आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय होतं की पूर्वीच्या याच्यामध्ये 10:30ला दिल्यानंतर 10:50ला पेपर देण्याची सोय होती, परंतु 10:50चा पेपर बोर्डाने यंदा 10 मिनटं अगोदर न देता
11 वाजता बरोबर पेपर्स जे आहेत ते पेपर्सचे गट्टे हे आता जे आलेले आहेत ते आता आमच्या कस्टडीमध्ये आहेत, लॉकअपमध्ये ठेवलेले आहेत. ते गट्टे बरोबर 11 वाजता 11च्या बेल झाल्यानंतर, वॉर्निंग बेल झाल्यानंतर वर्गावर जातील. वर्गावर हे गठ्ठे 2 विद्यार्थ्यांची सही घेऊन तसेच सुपरवायझरची सही घेऊन तिथे फोडले जातील. ते मुलांना दिले जातील आणि ते मुलांना दिल्यानंतर जो 10 मिनिटाचा हा कालावधी कमी केलेला आहे तो यावर्षी बोर्डाने पेपर्सची वेळ संपल्यानंतर 10 मिनिटं वाढवून दिलेला आहे. म्हणजे 2 वाजून 10 मिनिटांनी आजचा पेपर संपेल. 3 तासाचा जर पेपर असेल तर 10 मिनिटं जादा दिली जातील. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. खासदार संजय राऊत यांनी विधानसभेचा चोर विधिमंडळाचा उल्लेख करून अपमान केल्यानं याचे पडसाद सर्वत्र उमटताना दिसत आहेत. रायगड जिल्ह्यात त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊत विरोधी घोषणा देत निषेध नोंदवला. तर त्यांच्या प्रतिकात्मक बॅनरला महिला कार्यकर्त्यांनी जोडे मारून घोषणा देऊन जाहीर निषेध केला. त्यावेळी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्या उद्ध्वस्त गटाचे नेते संजय राऊत खऱ्या अर्थानं त्यांचं नाव घेण्याची सुद्धा आम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला लाज वाटते. कारण ज्या विधिमंडळाला त्यांनी चोर मंडळ म्हणून संबोधलेलं आहे त्याच विधिमंडळाच्या सदस्यांच्या जीवावरती, त्यांच्याच मतदारांच्या जीवावरती 4 वेळा ते खासदार होऊन गेलेले आहेत. आणि अशा या पवित्र सभागृहाचं, सभासदांचा अपमान या महाराष्ट्रामध्ये कधी यापूर्वी झाला नव्हता आणि यापुढेही होणार नाही. खरं म्हणजे त्यांचे मानसिक संतुलन गेल्या 6 महिन्यापासून बिघडल्यामुळं सातत्यानं चुकीची वक्तव्य या महाराष्ट्रामध्ये ते करतायत आणि महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, राजकीय संस्कृती आहे, तिला बिघडवण्याचं काम, ती दूषित करण्याचं काम हे सातत्यानं करतायत. त्यांना बोलण्यासाठी आता सध्या काय राहिलेलं नाही. भ्रमनिरास झालेलं आहे. फ्रस्ट्रेशनमुळं वेगवेगळी वक्तव्य करतायत. थोडे दिवस आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते काय खासदार राहणार नाहीत. कारण उद्ध्वस्त गटाकडे तशी संख्या राहिलेली नाही. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा माजी खासदार म्हणून ते सामनाच्या कार्यालयातच फक्त बसणार आहेत. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि आम्ही शिवसेना महाडच्या वतीनं, शिवसेना रायगड जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध या वक्तव्याचा करतो. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. भाजपच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसचा दणदणीत विजय. तब्बल 30 वर्षांनंतर बुरुज ढासळला. सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक पाऊल. निवडणूक आयोगाच्या आयुक्तांच्या नियुक्तीबाबत समिती निर्णय घेणार. आणि गव्यारेड्यानं शिंगानं मारत महिलेला केलं जखमी. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.